नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये। तर आता आम्ही चाललोय नवी मुंबई। एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी या ब्लॉगमध्ये, नक्की बघत राहा। तर आजचा ब्लॉग सरप्राइजिंग होणार आहे, तर तुम्ही नक्की पाहत राहा, तुम्हालाही खूप आवडेल। चल दादा निघूया। हा चला चला निघतोय आता घरातून। ओके, गणपती बाप्पा मोरया। चाललायस ना, पोरीच्या हगीज पहिले घेऊन ये, तर द्यायची तसाच घरी। पहिले हगीज घेऊन ये पोरीच्या येताना। वहिनी थांबी दिली। माईक राहिला, माईक घ्यायला आलोय पुन्हा। होय माईक तर तिथला वर्षावाला। ही लाल बॉटल ठेवण्यामागे काय लॉजिक असतं? लाल बॉटलचं काय लॉजिक आहे? कुत्रे इकडे हागूनच जातात आमच्या इथे। आमच्या इकडे ऑफिसच्या इथे मी अशी लाल बॉटल ठेवली, तर तिला असे कुत्र्यांनी लात मारली आणि मस्त तांगड्या वर करून झोपले। काय तुम्ही कमेंट करून नक्की सांगा ह्याच्या मागे काय लॉजिक असतं, कारण खूप ठिकाणी अशा लाल बॉटल बघितल्या। विनो गाडी घेतोय, विनो ड्राईव्ह करणार आहे। ड्रायव्हिंग मी करणार आहे। आपल्याला आम्ही गाडी पुसायला लागेल। पकडे खूप मोठी स्पेस आहे गाडीला, तरी बारकी बारकी सुकडी पोरं असतात ना, ती बारकी 4 जण बसतात आरामात। अरे या गाडीची बोलतोय मी, सीट बघ एवढी आहे। अच्छा, आपल्या गाडीचं नाही काय? ओके, ही चार्जिंग वाली गाडी आहे, कोणीतरी इथे लावली आहे। स्टॉप करू? आपला सबस्क्रायबर नेहमीप्रमाणे आपल्याला भेटलेला आहे, आपला मित्र आदित्य। कुठं फिरतोय रे? तुझा क्लास बी असतो की नाही? अरे आता चाललोय दादा, चाललाय इकडे दिसतो बघा, 2ला बघा, 3ला बघा। ओके चालेल चालेल, चल चांगला अभ्यास कर। ओके, ऑल द बेस्ट। कोणला दाखव? बाबा, आम्हा सॅमसंग पण नव्हता बघितला रे आम्ही। हा कोणता दिलाय तुला, 7 का 8? SC। ओके ओके चालेल, चांगला अभ्यास कर, पोरी विरींच्या मागं लागू नको भाई। चालेल चालेल, ओके चल बाय बाय। क्लासलाच जा डायरेक्ट। क्लासलाच जातो, हां लांब जातो। चल बाय। चले काढ लवकर, पहिला स्टँड काढ, घासत स्टँड तुटायचा। कार्ड रीडर घ्यायचा होता मला आता। हां चल बघ, कार्ड रीडर घ्यायला आलोय, बघू इथे भेटतोय का। नाही, हा का कनेक्ट नाही होणार, याला C टाईप पाहिजे होतं पुढे, म्हणजे C टाईप असतं तर याला हा कनेक्ट झाला असता पुढे। कार्ड रीडर तर भेटला नाही। कार्ड रीडर तर भेटला नाही, आता पुढे बघू भेटतोय का कुठे। चेंबूर क्रॉस केलाय, गोवंडीला पोचलोय। आपले सबस्क्रायबर भेटले आता। एक मिनिट, एक मिनिट। दादा भेटलेले आहेत.
बाय. हो या मित्राला भेटायला झाले. रस्त्याला पण कसली गाडगा लावावं लागत नाही. हॅलो पोचलोय तिथे. ज्वेल्सला पोचलोय. हां हो. एवढा मोठा बनवलंय. हा नव्हता पहिले इकडे, आता बनवलाय. काय बोलतो त्याला? ज्वेल्स ऑफ नवी मुंबई, ज्वेल्स पार्क. ते 5 वाजता उघडणार आहे, पण आम्ही शॉर्टकटने चाललोय. आम्ही शॉर्टकटने चाललोय. बघूया चोर वाटा. काहीतरी शोध लावूया जाता जाता रस्त्यामध्ये. दादा जंगल दाखव जरा. जंगल आहे. जंगल में मंगल की करण्यासाठी ते करे बाबा. हे बघ त्या कॅम्पेनिंगच्या खुर्च्या. अच्छा तिकडे कॅम्पिंग चालू आहे. सनराईज असणार आहे. आम्ही याला लगेच नको दाखवू. आता चालू करू. चला ना. नमस्कार मित्रांनो. तर आपण ज्याच्यासाठी इकडे भेटायला आलेलो तो आपला भाऊ कोकणी निखिल. हाय. आणि आपला भाऊ किरण पाष्टे. जरा इकडे जरा झाडीत नको रे, गोप्रो डार्क दिसतो. आणि इकडे विनू पाटील. दोघांची जबरदस्त अशी धुमाकूळ घालणारी जोडी आहे, ती बघता तुम्ही. बऱ्याच दिवसांची इच्छा होती. आणि ॲक्च्युली हे यूट्यूब किंवा इंस्टाग्राम हे प्लॅटफॉर्म असं आहे की त्यातून नवीन नवीन आपले मित्र जोडले जातात. आणि हे क्रिएटर आहेत, कंटेंट क्रिएटर आहेत मेन म्हणजे असे साधे सुद्धा नाही, स्वतःला कंटेंट क्रिएट करतात आणि ते लोकांपर्यंत. हो नक्की. आणि आपण कोकणी असल्यामुळे आपण नक्कीच गाजू पुढे. आणि हा चिपळूणचा आहे. हां. आणि हा चुनाभट्टीचा. मी चुनावरती. तर जे सरप्राईज तुम्हाला सांगितलं होतं की तुम्हाला एक सरप्राईज असणार या व्हिडिओमध्ये, तोच आपला निखिल भाऊ भेटलेला आहे. हॅलो. तर बघूया आता धुमाकूळ. काहीतरी आपण करू, शूट करू आज. हां ते शूट तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल पुढे. हा माझा मित्र. हाय. एक नंबर व्हिडिओ असतात दादा. याचं सुद्धा आहे चॅनल, हाय. सचिन पालकर. काय हे करतो ब्लॉग की? मी गाडी ठेवली तिथे. गाडी आहे लगेच. बोललो जरा जाऊन हे करू जरा बघू काय. एवढा मोठा साप होता आतमध्ये. साप होता, एवढा जाड होता. जसे कपलला नाही चावत ते. मस्त सपोर्ट असतो वहिनींचा खरं तर मला. आणि खूप धमाल आमच्या घरी आवडीन तुमचे व्हिडिओ बघितले जातात. तर आज पहिल्यांदा भेटलोय तर असं वाटत नाही की आपण पहिल्यांदा माझ्या घरी पण बसतात. मी बोललोय नाही आता ते डायरेक्ट फोटो दाखवत ना. अरे हा कधी भेटला. तर आज खूप धमाल काढणार आहोत. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. पण ते बंद आहे बोललं, काहीतरी 5ला चालू होणार आहे बोललं. आता 10 मिनिटात आहे. हा चल डायरेक्ट बघू. पण इथलं गेलोच चल. जंगलातून जायचा. चला. आता सगळे आहे ना. मी बोललोय म्हणजे हा मोबाईल एवढाच दिसत नाही आधी माहिती आहे ना, आपण एकटाच दिसायचो. आता कसं ती फ्रेमच दिसते ना तेवढं. पूर्ण दिसते. एक तर भारी झालं, तुला काम झालं. चला किरणदाच्या गोप्रो मध्ये मी फायनली गोरा दिसलो आहे. बघा चला. आणि काहीतरी सेटिंग दाखवलंय जे मला माहित नव्हत्या. नाही ऍक्च्युली प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला माझा. क्रिएटरना भेटण्याचं कारण माहितीये का, जे मला माहित नसतं ना, जे मला माहित नसतं ना ते ह्याला माहिती असतं, ह्याला माहित असतं ते मला माहिती. सो हे आपण कॉम्पिटिशन नाही बोलत त्याला, ते क्रिएटर्सनी जे कोलॅबरेशन बोलतात ना ते ह्याच्यासाठी, हे फायद्यासाठी असतं. देवाणघेवाण होतात. अजून सुद्धा होईल ते बघाल तुम्ही व्हिडिओ मध्ये. अजून धमाल करू. ती सर्वांना आवड असते. अच्छा तेव्हा फोन आला. पहिला ट्रेंड होता असं म्हणजे फोटो वगैरे काढण्याचा. सो हा खूप मोठा गार्डन आहे. हाँ अरे नहीं गाड़ी है, नहीं गाड़ी नहीं है मेरे पास. हाँ हाँ याला गाडी बेचनी है. अरे मला GoPro 9 सेंड करायचं.
काय बोलतोय सेल करायचं कोण असेल तर अरे पण उलट 10 आणि 9 मध्ये दोन्ही फीचर सेम आहेत. सेम आहे. मग कशाला हे थोडा करतो? ब्राईट आहे माझ्यासाठी. अरे असं कसं असणार? म्हणजे थोडं डार्क टोन आहे ना तर त्या हिशोबाने अरे मग दोघं असंच यायला. चला आपलं शूट झालेलं आहे. आता थोडं काहीतरी खातो हॉटेलमध्ये, थोडं नाश्ता वगैरे करून जाऊया हॉटेलला. आता जाऊया आता. हॉटेलला जाऊ. आता कसं वाटलं हे गार्डन? आहे काय फिरायला नाही एवढं काय, पण थोडा फिरायला नाही. नेचर. पाव मधला अर्धा भाग फिरलाय. हा ओके. पूर्ण फिरलाच ना. बरंच आहे म्हणजे. हो. आता प्रत्येकाची चॉईस असते. हा ते पण आहे. नेचर चांगलं आहे. हा हे आपल्याला दापोलीला यायचंय मला फिरायला. ये ना बिंदास. तू कधी जाणार आहेस? तू मी आताच स्टार्ट हे आपलं चालू करायचं, मोटो ब्लॉगिंग वगैरे स्टार्ट करायचंय. त्यासाठी ती गाडी घेतलेली आहे. माझी पण सुंदरी आहे. हा हा. मग ते बघ म्हणजे किती वेळा जातोस महिन्यातून? महिन्यातून माझ्या बाईकनी फेरी जास्त नाही होत. ओके. महिन्यातून माझ्या 1-2 मी फेऱ्या. बाहेर आलो बाई बोललो काय मारू. तेव्हा आता डार्क दिसायला लागलं. डार्क ना. हो हा मला वाटतं थोडा अंधाराचा हे आहे. जसा अंधार आहे की सूर्याच्या अपोजिट ठिकाण असतो ना हा त्यावेळेस तो डार्क दिसतो. बरोबर बरोबर. आणि डार्क वाल्याला अजून त्यांना माहित असेल माहिती आहे सर्वांना. तू असा बोलतोय येऊल. पण नवी मुंबईच्या बाहेरून सुद्धा अरे लोकं पाम बीच रोड आहे. येतात. तिकडून पाम बीच रोड आहे. हा खूप मोठा आहे. आणि इकडे मेन गेट आहे. या जर व्हिडिओ व्हायरल झाल्या नक्कीच पुढच्या व्हिडिओ इकडे येतील सगळ्या आपल्या. चलो अनाउन्समेंट हो गेलाय. हो आणि काय झालं चला निघतोय आता काहीतरी नाश्ता करायला. भूक लागली काय 2-3 तास झाले इथं व्हिडिओ करत बसलेलो. शेवट कंप्लीट झालंय. नॉनव्हेज प्रेमी आहात ना? अरे मग कुठे इथे बसतोय? नाही बोललो तो कुठं चाललाय? या हॉटेलमध्ये जेवायला आलोय. टेम्पटेशन. चला चला निघायची तयारी. बाय बाय बाय. आम्हाला पण लांब जायचं आहे. हे इथेच राहतात. मी इथेच राहतो. नेक्स्ट टाइम मी येईन चला तिकडे. बाय. बाय बाय. चलो भेटूया पुन्हा लवकरच भेटू. घंटा. घंटा बोलते. काय काय नाही तर निघूया. चला चला ओके गाडी. टाकणार ते खाली.